नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर पुण्यामधनं उपस्थित आहेत अनिताताई आणि सुनीताताई. त्या दोघींनी आता नुकतीच नर्मदा माईची पायी परिक्रमा पूर्ण केली आणि त्यांचे अनुभव ऐकण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. परंतु सुरुवातीला तुम्हाला जी नेहमी मी रिक्वेस्ट करतो ती मला करायची आहे की तुम्हाला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा. सबस्क्राईब एक बटन असतं, आपण जिथे व्हिडिओ बघतो त्याच्या खाली एक लाल कलरचं बटन असतं, ते दाबलं आणि बेल आयकॉन दाबला की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे अपडेट येतील. म्हणजे आता नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, तर तुमचे व्हिडिओ कुठले मिस नाही होणार. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा चार्ज लागत नाही. आणि ज्यांना पण आपल्या चॅनलला आर्थिक मदत करायची आहे त्यांच्यासाठी मी QR कोड देणार आहे कोपऱ्यात, ते स्कॅन करून आपल्याला मदत करू शकतात. ते ऐच्छिक आहे, कोणावरही त्याची जबरदस्ती नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी करावं, ज्यांची इच्छा आहे त्यांनी. तर आपण आता दोघींचं स्वागत करूया आपल्या चॅनलवर, भारत भ्रमंतीवर. अनिताताई आणि सुनीताताई, तुमचं दोघींचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे. असं म्हणतात की नर्मदा किनाऱ्यावर प्रत्येक जो छोटा छोटा दगड आहे किंवा कंकर आहे तो शंकर आहे, असं तिथे म्हण आहे की नर्मदा किनाऱ्यावर जेवढे पण पत्थर किंवा दगड आहेत ते सगळे शंकराचे रूप आहेत. तर तसा तुम्हाला कधी असा अनुभव आला का की शंकराचं तिथे अस्तित्व जाणवलं किंवा देवाचं अस्तित्व तटावर तुम्हाला जाणवलं? हो. नर्मदा मैयाचे जे असतं ना पाणी, त्याच्यामध्ये जे खडे असतात ना ते कंकर शंकर. ते असं काय म्हणतात की महादेवाने जेव्हा 10,000 वर्ष तपस्या केली तेव्हा ते त्यांच्या घामात होती उत्पत्ता झाली त्याची. मग ती म्हटली की आता मला, मग तिने पण तप केलं, तपस्या केली तिने पण. ती म्हणजे काय मागते महादेवाला? मग ती महादेव म्हणले की आता, ती म्हटली की मग महादेव म्हणजे काय पाहिजे तुला? ती म्हणजे माझ्या जो पाणी आहे नर्मदा मैयाचं, त्यात प्रत्येक जो खडा तयार होतो त्याचा ना आकार वेगळाच आहे. फक्त नर्मदा मैयामध्येच आकार आहे लिंगासारखा, म्हणजे महादेवाचे पिंड असताना लिंग. बाकी कुठल्याही म्हणजे ह्याच्यामध्ये पात्रात दिसणार नाही. मग हर कंकर हे शंकर आहे. प्रत्येक जण इथं येणार आहे आपले म्हणजे पापमुक्त होणार. त्याच्यामुळे अशी जाणीव होती की चुकून आपण कोणाला असं बोलतो, अपशब्द बोलतो, आपल्या पिढी म्हणजे सगळं पाप होतात आपल्याकडे. छोटे छोटे कळत न कळत पाप होतात. तर असं एक फिलिंग होतं की नर्मदा मैयामध्ये आपण स्नान करतो आणि प्रत्येक खडा उचलताना तसाच दिसतो आपल्याला, तेव्हा की खरंच हा नर्मदा मैयाच्या जे कंकर आहे शंकर आहे ते खरंच आहे. आणि आपल्याला असं फिलिंग होतं की आपण आता इथं नर्मदा मैयाच्या दर्शनाने पापमुक्त होते, तर आपण तर स्नान केलो म्हणजे खरंच आपण किती सार्थक झालो, असं एक होते आपल्याला जाणीव होती. बरोबर. ताई, तुम्ही काय सांगाल? तुमचा काय अनुभव? हो, बरोबर आहे ना. ते नर्मदेच्या पात्रात जेव्हा आपण स्नान करतो, एक वेगळं चैतन्य आणि वेगळी ऊर्जा आपल्याला मिळते. कितीही थकलेलं शरीरात तरी एकदम पूर्ण थकवा जातो. थंडगार पाणी. आणि मी रोज म्हणणार मी आता आंघोळ करणार नाही बाबा, आता रस्त्यामध्ये कुठं मी आंघोळ करतो. इतकं थंड पाणी. सकाळी उठल्या अंधारात होते तेव्हाच आम्ही आंघोळ करायचं, कारण बरं जेंट्स वगैरे येतात ना, त्याच्या आधी आम्ही आंघोळ करून घ्या. तिला म्हणणार मी आंघोळ करणार नाही. सगळं उतरलं मी हळू उतरणार आणि एकदा पाणी अंगाला लागल्यानंतर काय तुला वाटणार नाही. खूप थंड असणार पाणी प्यायला. असा कुठला तुमचा अनुभव आहे का की एकदम आता उशीर झालाय आपल्याला आणि आश्रम येत नाहीये आणि आपण चालतोय आश्रम येत नाही, गाव येत नाही, आणि मग आपल्याला घाबरायला होतं की आता पोचणार की नाही, आणि मग अशा वेळेला की आपल्याला पोचतो आपण व्यवस्थित, असा कुठला प्रसंग आहे की तुम्ही घाबरला होतात त्या दिवशी, की ज्या दिवशी तुम्हाला पोचायला उशीर झाला किंवा काय झालं असतं? आम्ही जंगलातून चालल्यानंतर ना आश्रम लवकर येतच नव्हता. आम्ही सगळ्यांना विचारलं आश्रम किधर आहे, या आहे असं म्हणत म्हणत 5 किलोमीटर आम्ही गेलो. त्यावेळेस इतकं घाबरलो, पूर्ण मावळून गेला होता, अंधार पडत होता. आपलं काय खरं नाही तर आश्रम यायच ना. आम्ही त्यावेळेस खूप घाबरलो होतो. म्हणजे आपल्याला स्लो चालत होतो ना. नंतर 7 किलोमीटर म्हणतात, 9 किलोमीटर निघायचं, 13 किलोमीटर निघायचं. ते आम्हाला सांगायचे तेवढं नव्हतं, ते अंतर जास्त असायचं अंतर, त्याप्रमाणे आम्ही चालत होतो. त्यावेळेस खूप घाबरलो. मग
पण जेव्हा थोडासा आवाज आला लहान मुलांचा खेळायला तेव्हा मग थोडं बरं वाटलं, पण अंधार होऊन गेला होता. बरोबर. ते बाबांच्या आश्रमात पोहोचण्यापूर्वी अगदी म्हणजे 2-3 किलोमीटर आम्ही चालत होतो आणि आश्रम काही येतच नव्हता. म्हणायचे आहे जवळच आहे जवळच आहे म्हणायचे, पण अगदी अंधार पडला म्हणजे जवळजवळ दिवस मावळून गेला, पूर्ण म्हणजे अंधार व्हायची वेळ आली तरी काय आश्रम दिसेना. 7 वाजले आणि सगळं मातीचं ते डोंगरच म्हणायचं थोडक्यात, पूर्ण मातीचाच असं ढिगारे होते आणि त्याच्यामधून रस्ता केलेला होता आणि दोन्ही बाजूला त्याचे उंच असे डोंगरासारखे असे ढिगारे होते मातीचे आणि त्याच्यात आत जायचं म्हटलं तर बाजूला कोणीच लोक दिसत नव्हती, काही चिटपाखरू दिसत नव्हतं तिथं, पूर्ण अंधार आणि तिथे सुद्धा असे 2 रस्ते दिसले. आता ह्या रस्त्याने जाऊ की त्या रस्त्याने हा प्रश्न पडला. पण त्यावेळेला सुद्धा आम्ही 2-3 ओरडायला लागलो की नर्मदे हार नर्मदे हार. मग एका झाडाच्या तिथून एका रस्त्याने एक जणाने आवाज दिला नर्मदे हार मैया. मग आम्ही म्हटलं बाबाजी कहाँ से जाने का है? यही रास्ते से. हाँ वो बोले सीधा जाओ. मग तेव्हा आम्हाला बरं वाटलं. मग आम्ही इतकं जोरात पावलं टाकली की आमचं आम्हालाच माहिती नाही आता आम्ही किती स्पीडने चाललो ते. खूप घाबरलो होतो. मी तर इतकी ओरडले आणि त्याला त्या दुसरी वैशालीने खूप जास्त हे केलं. मी म्हणत होते नको आपण त्याच्या आधी तो गौरी घाट होता, गौरी आश्रम होता तिथे थांबूया म्हटलं होतं, पण यांनी ऐकलं नाही. म्हणे नाही पोचू आपण. म्हटलं परत जर असं केलं ना तर मी तुमचे संगत देणार म्हटलं, आपल्याला नाही असलं आवडत. मला घाबरलो होतो आम्ही त्यावेळेस, खूपच घाबरलो. परिक्रमेमध्ये नदी ओलांडायची नसते, म्हणजे नर्मदा नदी ओलांडायची नसते, तर बाकी दुसऱ्या नद्या येतात बऱ्याचशा आपल्याला. नर्मदा नदी सोडून बाकीच्या बऱ्याचशा नद्या येतात. तर त्यावेळेला तुमचा कसा अनुभव राहिला? कधी त्यातून पाण्यातून चालत जायला लागतं, कधी बोटीतून जायला लागतं त्या नदीला पार करायला, कधी त्याला पूल असतो, तर त्याच्याबद्दल कसा अनुभव आहे? मार्ग दाखवतात ना ते, इकडून मैया आहे मग इकडून जावा, मार्ग असतो असं निशाण असतं दगडावर झाडावर, प्रमाणे आपण जातो. नर्मदा मैया आपण ओळखू शकत नाही आणि असतात निशाण असतात, कोणीतरी असतात साथीदार असतात, त्याच्यामुळे आणि विचारतो आम्ही 10 वेळा नर्मदा मैया इकडून गेली, पाणी कुठलंय, हे नदी कुठलंय. आणि कधी झालं नाही की नर्मदा मैया म्हणजे दुसरी नदीतून जाताना बुडलो, पाय एवढं गुडघ्या एवढंच पाणी असतं. जेव्हा आपण तटपरिवर्तन करतो बघा, ह्या तटावरनं त्या तटावर, तेव्हा जेव्हा बोटीत बसायचं असतं आणि समुद्रामधनं बोटीतनं पार करायचं असतं, तेव्हाचा अनुभव कसा राहिला? रात्री आम्ही मुक्कामी होतो आणि सकाळी 9 वाजता आम्हाला बोट मिळाली सकाळी. आणि बस बोटी चालू व्हायला एक अर्धा एक तास लागला, म्हणजे 9:30 पावणे 10ला स्टार्ट झाली. बरोबर. आणि पलीकडे आम्ही मग 4 सव्वा 4 पर्यंत पोहोचलो, 4:30 पर्यंत. बरोबर. बरोबर. छान प्रवास झाला. जॅकेट देतात ना ते, जॅकेट देतात. सगळ्यांना कंपल्सरी जॅकेट देतात. तो पण मग थोडासा अनुभव होता. अगोदर पण आम्ही गेलो होतो ना बोटीनं, त्यामुळे बसनी जाताना पण बसनी पण जेव्हा जातो तेव्हा पण आपल्याला बोटीतनं जायला नाही, सेफ्टी देतात घराला, सेफ्टी जॅकेट वगैरे देतात, ते पण बोटीत बसताना ते पण लोक काळजी करतात. बरोबर. परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? पहिले 10 दिवस तर आम्ही स्वतःच होतो, नंतर मग आम्ही दादागुरूमध्ये गेले. दादागुरूंच्या बरोबर चाललात तुम्ही? पूर्ण परिक्रमा आमची त्यांच्यासोबत झाली. 10 दिवस आम्ही मोकळे. त्यांची वाट बघत होतो आम्ही. 2 दिवस लखनगाव फाट्यावर त्यांची वाट पाहिली, म्हणजे येणार आहेत दादागुरु असं समजलं. मग आम्ही तिथे मुक्काम केला. मग तेव्हा म्हटलं की चला आपलं निदान ओझं तरी त्यांच्या गाडीतून जाईल ना, मग आपल्याला चालणं सोपं होत. या हेतूने आम्ही मग त्यांच्यात प्रवेश केला, म्हणजे त्यांच्या सत्संगमध्ये. त्यांच्या सोबत परिक्रमा झाली आणि त्यांची आम्हाला एनर्जी खूप मिळाली आणि एक आध्यात्मिक गुरु म्हणता येईल त्यांना पण. आणि पर्यावरणाबद्दल पण त्यांचं खूप प्रेम आहे आणि पर्यावरणावरतीच त्यांचं काम आहे संपूर्ण. आणि ते आम्हाला छान वाटलं, म्हणजे त्यांच्या सोबत सुद्धा परिक्रमा. बरोबर. पहाटे आम्हाला 5 वाजता उठावं लागायचं. 6 वाजेपर्यंत स्नान वगैरे होणार, 7ला येणार दादागुरु, तिथे 7ला येणार,
मग त्याच्या आधी आमचा चहा होणार, नाश्ता होणार, म्हणजे बालबोगदी देणार आम्हाला. व्यवस्थित आमची त्यांची काळजी घेत होते. दादा गुरु बरोबर निघणार, 7:30 8ला निघणार, म्हणजे 7 पर्यंत आमचं सगळं आवरून होणार. मग दादा गुरु आल्यावर मग त्याचं प्रवचन होणार, मग आरती होणार. मग त्यांच्यासोबत आम्ही 8ला निघणार. त्यांनी 4 किलोमीटर पुढे गेले की मग आम्ही माघार आलो, मग आम्ही हळूहळू जाणार. बरोबर. परिक्रमेमध्ये तुमच्या बॅगेत अशा कोणत्या वस्तू होत्या की त्या तुम्हाला परिक्रमेत जास्त उपयोगी पडल्या? काय ठेवत नव्हतो, छोटासा चाकू होता. कुठं फळं वगैरे आली की आम्हाला ते कापून खात होता आम्हाला, ते चांगलं उपयोगी पडलं. बरोबर. आणि खाता आलं ना आम्हाला कापल्यानंतर. हा बरोबर, वाटून घेतलं. मिळालं तर एक फळ खाता येत नव्हतं ना, बरोबर. चार काप लागणार, 4 जण काढायला. बरोबर. म्हणजे जे परिक्रमेला जाणार असतील त्यांनी एक छोटा चाकू आपल्या बरोबर ठेवावा की जो तुम्हाला तिकडे कामाला येईल. बरोबर, असं. बरोबर. शूलपाणीच्या झाडीमध्ये तुम्ही त्याच्यातून गेलात की दुसऱ्या मार्गाने गेलात की शूलपाणीच्या झाडीतून गेलात? शूलपाणी. तिथला प्रवासाचा अनुभव कसा होता? कसं वाटलं तिथे? जे तिथले रस्ते, तिथल्या टेकड्या, त्याच्याबद्दल काय सांगाल? तिथे कसं आहे वातावरण? भयानक होता, भयानक. हा, कसं आहे त्याच्याबद्दल? भयानक होता तिथे, करू शकणार एवढाच रस्ता होता जायला. म्हणजे एकच माणूस आपली त्या टायमाला. इकडं खाली होती दरी, इकडं असं उंच डोंगर होता. जीव आम्ही घेऊन चालत होतो. खूप छोटा रस्ता होता. रात्र होणार त्याच्या आधी आम्हाला आश्रम गाठायचं होतं. तिथं तर अनुभव खूप वेगळा आहे. मरता मरता वाचली. काय अनुभव आहे तिथे शूलपाणी मध्ये ना सेलमेट म्हणून गाव लागलं. त्याच्यानंतर पुढे आम्ही जवळजवळ बरंच म्हणजे 10-1 किलोमीटर आम्ही पुढे गेलो असेल. आणि तेव्हा एका बाजूला पूर्ण दरी होती आणि एका बाजूला पूर्ण पहाडी होती. म्हणजे इकडे डाव्या हाताला बी धरायला असा आधार काही नव्हता आणि उजवीकडे पण पूर्ण दरी होती. आणि 1 फुटाचाच, जवळजवळ 1 फुटाचाच रस्ता होता. आणि तो सुद्धा म्हणजे पाऊल टाकायचं म्हटलं तर असं पाऊल तिरकं पडायचं, स्लिप असं. उजवा पाऊल जरी टाकलं तरी तिरका पडायचा, डावा तरी सरळ थोडा राहायचा, पण उजवा पाऊल टाकायला असं सपाट असं जागा नव्हती. जागाच नव्हती तिथे. आणि मग तिथे 2-4 पावलं चालले मी, तेवढा जवळजवळ 100 फुटाचा होता तो तेवढा रस्ता. तेवढं पार करणं गरजेचंच होतं कारण दुसरा रस्ताच नव्हता. मग पाऊल टाकता 5-6 पावलं चालले आणि माझं उजवा पाऊल घसरला तर माझ्या हातातलं दंडक पडलं. दंडक पडल्यावर पुढचे मागचे लोक ओरडायला लागले, नर्मदे हार, नर्मदे हार असं म्हटले आणि धावत आले. त्यांनी मग ती एक जणांनी पुढच्या माणसाने येऊन मागे येऊन ती माझं दंडक धरलं. आणि ज्या वेळेला माझा तोल जात होता असा पाय घसरल्यावर, तेव्हा पण पाठीमागे एका माईने मला असं म्हणजे जवळजवळ असं हातात आधार दिला मला. सीटला तर दोन्ही धरलं माझ्या दोन्ही हाताने तिने. आणि मग मला असं थोडं बॅलन्स आलं. बॅलन्स आल्यावर ती थोडीशी सावरल्यासारखी झाले आणि मग उभी राहिलेली. आणि पण हातपाय थरथर कापायला लागले कारण घसरता पडता मला तिने सावरलं होतं ना. तो एक म्हणजे अगदी भयानक क्षण होता तो. मला तर इतकं म्हणजे भीती वाटली की मला जवळजवळ अर्धा किलोमीटर कशी चालले माझं, मला एक जणांनी धरूनच पुढे नेलं मला. की म्हणले मैया तुम्ही खूप घाबरले, जरा बसा, पाणी प्या, एवढं घाबरू नका, काही नाही होणार, मैयाने तुम्हाला रक्षण केलंय, मैया आहे ना आपल्या पाठीशी, एवढं कशाला घाबरायचं. पण तरी पण मला ना असं वाटायचं की बाबा जर पडलीच असते तर कसं झालं असतं माझं. हा विचार प्लेन नव्हताच, एकतर असा उंच खडा, नंतर असं एकदम स्लिप, म्हणजे एकदम निसरडा होता. आणि रस्त्यामध्ये दगड, पाय ठेवला ना आणि पकडायला काही पण नव्हतं आजूबाजूला. छोटी छोटी झाडं होती आणि मोठं जरा एकदम किनारी होती. एकदम पाणीच असणार, दरीच असणार. पकडलं की असं वाटायचं खाली पडतो काही. मी तर जिथे घसर तिथे तर दरीत अशी झाडं वगैरे काही नव्हती. किंवा जरी पडले असते तर झाडाला धरून तरी राहता आलं असतं, पण तसं पण नव्हतं. गेले असते तर पूर्ण खालीच गेले असते, असं अशी ती जागा होती अशी. आणि मग त्याच्यामुळं मला इतकी भीती वाटल्यावर मी पुढे गेल्यावर ज्या ते काहीतरी पाटील म्हणूनचा आश्रम होता, त्यांचं नाव पाटील, तर ते त्यांच्या पाटील, तर त्यांच्या आश्रमात आम्ही थांबलो.
आणि दादा गुरूंचा मुक्काम होता ते पुढे होता, आम्ही काही तिथपर्यंत अलीकडेच थांबलो. अलीकडेच आम्ही थांबलो. आणि ही तर दुसऱ्या रस्त्यानेच गेली होती, ही तर नव्हतीच त्यावेळेला माझ्यासोबत जेव्हा मी पडायचं. ती जरा ते मला निसरडा रस्ता तिथून मी एक्सपर्ट जाते, म्हणजे जायची मी पुढं पटपट पटपट. मग तिथे संध्याकाळी मला तर इतका थंडी तापच आला मला त्या भीतीने. आणि मग आता पुढे कसं चालायचं, म्हणजे माझं पूर्ण अवसानच गेलं शरीरात. मग तिथे शेजारचे एक कीर्तनकार होते, ते पण होते त्या आश्रमामध्ये. ते म्हटले तर एवढं नका घाबरू. परत ते ज्या आश्रमात जे आश्रम चालवणारे होते बाबाजी, त्यांनी पण सांगितलं की इथून पुढे तर अजून खप्परमालचं लागणार आहे पुढे. मग ते तर याच्यापेक्षा खतरनाक आहे म्हटले. मग म्हटलं आता काय करायचं. इथं म्हटलं माझी परीक्षाच झाली आता खूपच. मग त्यांनी म्हटले त्याला एक पर्याय आहे, इथून मग दिलगाव पर्यंत तुम्ही नावेने जाऊ शकता म्हटले. मग बरेचसे परिक्रमार्थी जातात म्हटले. मग खप्परमाल जर तुम्हाला चुकवायचा असेल किंवा तो प्रवास नसेल करायचा तर तुम्ही नावेने बेस्ट आहे तुम्हाला तुमच्यासाठी. किंवा मग मी म्हटलं नाही बाबा मी नावेनेच जाणार म्हटलं. मग ते जवळजवळ 35 किलोमीटरचा प्रवास मी तो बिलगाव पर्यंत नावेने केला. बरोबर. तो पण प्रवास फार सुंदर आहे नावेचा पण, असं मी ऐकलंय. तिथे पण बाजूनी झाडं दिसतात सुंदर आणि दोन्ही काठावर, आणि त्याच्यामधून नाव जाते. तर तो पण प्रवास हा पूर्ण दिसतो. खूप कमी येतो, आश्रम कमी येतं. मग मध्ये आम्हाला भूक लागली होती. मग आदिवासी होते लोक, आदिवासी, मग त्यांनी जाड पातळीची भाकरी दिल्या 2 आणि मिरचीची चटणी दिली, तेल घालून खाल्ला. बरोबर. तिकडे गरिबी खूप आहे आणि तिथे आश्रम जास्त नाहीये. शूलपाणीमध्ये फार कमी आश्रम. भूक लागल्यावर आम्ही मागून खाल्लं त्या दिवशी तिथं. बरोबर. आणि बाजरी आणि ते लाल मिरचीचं पावडर ती खाल्ली. बरोबर. कुठे जेवण आणि मुक्कामाची सोय नसते काही ठिकाणी. काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की जेवणाची व्यवस्था होत नाही किंवा कधी कधी राहण्याची व्यवस्था होत नाही. असं कधी झालं का तुमच्या बाबतीत? दादा गुरूंबरोबर जास्त त्यामुळे प्रत्येक गावात आमची चांगल्या प्रकारे सोय होती. बरोबर. आणि दुसऱ्या भाषेत जर राहिले ना तरी घर असतं ना, घरामध्ये कुणी कुणी ना फक्त परिक्रमा पूर्ण मागून करतात. बरोबर. म्हणजे त्यांना सांगतात की आम्हाला जेवायला घाला असं वगैरे असं सांगतात. बरोबर. परिक्रमेत बरोबर. परिक्रमेतले कोणते घाट मंदिरे तुम्हाला सर्वात जास्त आवडली? महेश्वर खूप सुंदर आहे. महेश्वर तो वाडा वाडा इतका सुंदर आहे ना. बरोबर. इतकं म्हणजे जे बांधकाम केलेलं आहे ना खूप छान केलेलं आहे त्यांनी. वर जर गेलं तिथून नर्मदा मैया दिसते, कमानी केले ते बसण्यासाठी वगैरे. इतकं सुंदर आहे नक्षीकाम. आणि त्याच्या इतिहास काळात त्याच्या वस्तू आहेत त्या त्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. खूप इतिहास खूप छान छान आहे त्याचा. महेश्वरचा खूप सुंदर घाट पण छान आहे त्याचा. दुसरे कुठले घाट आवडले तुम्हाला महेश्वर सोडून? सुंदर मोठे विस्तीर्ण औरंगाबादचं ते नर्मदापूर माता म्हटलंय त्याला, तो पण छान आहे घाट. सेटानी घाट म्हणतात. बरोबर. मंदिरामध्ये कुठला आवडला? मंदिरामध्ये शूलपाणेश्वराचं मंदिर, नीलकंठेश्वर पण छान आहे. मढी जगदीश मढी, तिथं रामाचं हे पण आहे, मंदिर आहे. आणि तिथं पण घाट खूप छान आहे. नर्मदा मैया खूप छान आहे. बरोबर. असं तुम्हाला कधी नर्मदा मैयाची आरती घाटावरची मिळाली का? कुठल्या घाटावरची मिळाली आरती? खूप वेळा मिळाली आम्हाला संध्याकाळची. म्हणजे जिथे जिथे आम्ही जायचे तिथं घाटच असणार शक्यतो. आरती करत होतो. आणि नाही असं जसं आपली गंगा आरती असते तसं काही घाटांवर नर्मदा मैयाची आरती करतात. तशी कुठली मिळाली का आरती? जबलपूरला मिळाली. खूप सुंदर आहे. नर्मदा जयंती होती त्या दिवशी. बरोबर. तेव्हा आम्ही तिथे होतो. बरोबर. नर्मदा जयंतीच्या वेळेला बरोबर तुम्ही तिथे पोहोचला होता होशंगाबादला.
तुम्ही जेव्हा परिक्रमेत जेव्हा आपण परिक्रमावासी किंवा तिथल्या गावातले लोक यांच्याशी संवाद साधतो किंवा बोलतो त्यांच्याशी, तर तुमच्या कोणती अशी गोष्ट लक्षात राहिली दोघींच्या की त्यांच्याकडनं घेण्यासारखी आहे, म्हणजे त्यांच्याकडनं आपण शिकण्यासारखं आहे, असं कोणती गोष्ट तुम्हाला मिळाली परिक्रमेत? मी सांगते, ज्यावेळेस आम्ही मोहनगिरी बाबांचा आश्रम सोडला आणि थोडं पुढे 1 किलोमीटरवर आलो, तिथे एक छोटीशी झोपडी होती आणि त्या झोपडीतले जे बाबाजी होते त्या परिक्रमावासियांना बालभोग देत होते. सकाळची 7-7:30ची वेळ होती त्यावेळेस. मग आम्ही म्हटलं चला आता जाऊया, म्हटलं आता बोलवतायत तर. मग आम्ही गेलो तर ते बाबाजींनी एवढं छान आम्हाला सांगितलं की म्हणे तुमची कितवी परिक्रमा आहे, पहिलीच आहे का दुसरी आहे? त्यांनी सांगितलं आम्हाला, विचारपूस केली आमची, कुठून आलात काय. तर त्यांनी सांगितलं एक गोष्ट ध्यानात ठेवा, हिंदीतूनच त्यांनी सांगितलं आम्हाला, एक गोष्ट ध्यानात ठेवा की तुम्हाला जेव्हा परिक्रमावासी म्हणून कुणी बोलवतील की बालभोग घ्या किंवा चाय प्रसादी घ्या, तर त्यावेळेला तुम्ही नाही म्हणायचं नाही, त्यांचा मान ठेवायचा. तरी तुम्हाला पोटाला भूक नसेल तरी तुम्ही एक घोटकं होय ना त्यांचं ते घ्यायचं, त्याशिवाय पुढे जायचं नाही. जर तुम्ही त्यांचा अपमान करून पुढे गेलात तर नर्मदा मैया तुम्हाला दिवसभर उपाशी ठेवणार नाही, काही तुम्हाला मिळणार नाही त्या दिवशी. आणि ते अनुभव पण लोकांना तसे आले बरोबर. आणि ती एक गोष्ट घेण्यासारखी होती की बाबा अन्नाचा अनादर नाही करायचा आणि त्याचं अपमान केलं तर हे आपल्याला त्रासदायकच आहे, हे मैयाने आम्हाला शिकवलं तिथे. त्याच्यामुळे आम्हाला पण इथे आल्याच नंतर सुद्धा आम्ही असं कोणी दिलं तर आम्ही नाही म्हणत नाही. आता तो एक म्हणजे स्वभाव होऊन गेला असा, तिथे आम्हाला मैयाने शिकवलं तिथे. बरोबर. आणि तिथल्या काठावरची लोक आपल्याला सगळं त्यांच्याकडे काही नसताना पण पूर्ण देतात, ती कसे अनुभव वाटले तुम्हाला? ते खूप सेवा करतात त्या आपली, बरोबर, काळजी पण करतात. मग या क्या तकलीफ है क्या, अगर बीमार है तो चलो डॉक्टर, म्हणजे डॉक्टरला ते बोलवतात, औषध पाणी करतात. बरोबर. आणि दाल काय नाही तर नाही, त्यांच्याकडे दाल खिचडी तरी असतेच, दाल खिचडी देतात ते. बरोबर. परिक्रमावासीची सेवा करतात ते. आणि आपल्याला कसं परिक्रमा करतो आपण, मी एक शिकले परिक्रमा करताना, परिक्रमा जेव्हा आपली चालू होती तेव्हा की आपल्या एवढ्या अपेक्षा असतात ना, हे पाहिजे ते पाहिजे, तो पाहिजे तसं पाहिजे, हे गाड्या पाहिजे, सगळं पाहिजे, सोनं पाहिजे. तर आपल्याला परिक्रमा केल्यानंतर एक अनुभव येतो की काल आपल्याला जे केलं ते आज नकोय आपल्याला. एवढा अनुभव मस्त आलाय मला. म्हणजे कसली अपेक्षा राहत नाही आपली. जेव्हा आपण चालतो, परिक्रमा करतो, खूप प्रकारची लोक भेटतात आपल्याला, त्यांचा अनुभव येतो आपल्याला. तुझं जीवन किती आहे हे, म्हणजे यांच्याकडे अन्न नाही खायला, आपण एवढ्या ह्याच्यात राहतो तरी सुद्धा ते किती लोक त्यातून सुद्धा आपली सेवा करतात. त्यातून सुद्धा आपली पाणी काय चिरबरी का ना, चिरबरी का ना ते देतात आपल्याला. विकत आणून त्यांच्याकडे गॅस नाही काय नाही, चूल पेटवून लाकडं गोळा करून ते चहा करून देतात आपल्याला. म्हणजे विचार करते की आपण एवढा सगळ्या सोयी असून सुद्धा आपण काय विचार, आपल्याला सगळं हवंय आपण म्हणतो, त्यांची काय इच्छा नसते. त्याच्यामुळे आपली अपेक्षा ना पूर्णपणे नाहीशीच होते आपल्या तिथे गेल्यावर. ते लोकांना बघितल्यावरच त्यांच्याकडे बघूनच असं म्हणा वाटतं की चित्ती असू द्यावी समाधान, हे आपल्याला तिथं आनंद मिळते. बरोबर. आणि समोर त्यांचं बघूनच आपल्याला आपण म्हणतो की आपण खरंच आपलं पण चुकतंय, आपण हे असं नाही करायला पाहिजे, आपल्यात बदल व्हायला पाहिजे. आणि हा बदल होण्यासाठीच खरं ही परिक्रमा असते असं माझ्या दृष्टीने मी म्हणते. कारण आपल्यात जे काही गुणदोष असतात ते सोडायचे असतात आणि त्यानंतर आपण चांगलं जे काय आहे ते घेण्याचा प्रयत्न करण्यासाठीच आपली ही साधना म्हणून आपण तिच्याकडे बघतो आणि चांगलं जे काय ते घेण्याचा प्रयत्न करतो. बरोबर. असा कुठला परिक्रमेतला दोघींनाही आठवणारा प्रसंग सांगा की जो तुमच्या पूर्ण लक्षात राहिला, जसं तुमच्या एक लक्षात राहिला पडता पडता वाचल्या, तसा कुठला अजून एखादा प्रसंग आहे की तुमच्या बाबतीत घडलेला की जो तुम्हाला म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आठवेल, असा कुठला प्रसंग आहे? केरपाणी गाव होतं, त्या गावामध्ये ना मी खूप आजारी पडले होते. काय केलं? केरपाणी गावामध्ये मी रात्रभर झोपले नव्हते मी. मला दम्याचा सुरू झाला होता, दम्याचा त्रास. कोणाला सांगू आता? ते म्हणलं काय मोक्ष आला तर जाऊया म्हणलं मरून का, असं वाटलं मला. सकाळी उठला मी फोन करते
परिक्रमावासी सेविकरी असतात ना त्यांना फोन केला मी. मग एक मुलगा 20 वर्षाचाच मुलगा, काय झालं मैया? मी म्हणलं मला खूप त्रास व्हायला. मग दवाखान्यात नेलं, मला इंजेक्शन दिलं त्यांनी. तेवढं पुरतं तेवढं बरं वाटतं मला. अजून पुढे गेलं की त्रास व्हायला. मग गव्हर्नमेंटचं दवाखान्यात नेलं त्यांनी, चेकअप केलं तर माझे बीपी वाढला. त्यांनी एक गोळी दिली, काय बरं वाटलं. त्यांनी म्हणले आता तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं म्हणजे. मग त्यांनी आम्हाला जेव्हा सोडलं तेव्हा आम्ही पूर्णपणे गेलेलीच होती. म्हणजे असं होती की 2-4 तास जिवंत राहणार. कारण तिला ना केरपाणीमध्येच डॉक्टरनी, तिला नव्हतं माहिती पण मी तिच्या सोबत होती. तर डॉक्टर म्हणले हिला अटॅकचं थोडं सौम्य अटॅक आलेला आहे, आलेलाच होता आणि हिला ताबडतोब न्यावं लागेल म्हणे जबलपूरला. तर मी म्हटलं आता गाडी तर बघायची, हिला कसं घेऊन जायचं ना. म्हणजे आपण तसं काही बोललो नाही, मैया तू जसं करून घेशील तसं करून घे असं बोललो होतो. मग म्हटलं आता तिचा जीव वाचवणं हे महत्वाचं होतं. मैया तरी मला माफ करेल का? मी तिच्या एवढी सोबत राहील, तिचं जर जीव वाचलं तर मला पण ते माझी आता म्हणजे सफल होणार आहे ना, हे माझ्या मनाला मी जाणून घेतलं. मग म्हटलं काय हरकत नाही, अगदी तिला पहिलं वाचवणं हे महत्वाचं आहे. म्हणून मग मी गाडीने तिच्या बरोबर गेली. पुढे जवळजवळ 50 किलोमीटर होतं पुढे ते केरपाणी पासून पुढे. मग गेल्यानंतर तिला एकदम आयसीयू मध्येच टाकलं. तर तेव्हा पण मी पण घाबरले होते. डॉक्टर म्हटले हिच्या घरच्यांना पण पहिलं बोलवून घ्या म्हणे, तुम्ही रिस्क घेऊ नका. मग त्यांनी असं सांगितलं, मला अजूनच भीती वाटायला लागली. म्हटलं आता हिचं काय होतंय काय नाही. म्हणजे मैयाचा धावा केला मी. म्हटलं मैया बघ आता तूच हिला वाचव म्हटलं, आणि मी घरच्यांना बोलवून घेते आणि त्यांच्या ताब्यात हिला देते, म्हणजे माझी पण पूर्ण होईल, तिचं पण जीव सुरक्षित राहील असं. म्हणजे त्या ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजन त्याने मला लावला. एक दिवस पूर्ण गेला. मग दुसऱ्या दिवशी त्यांना मला बरं वाटायला लागले, सोडा म्हणलं. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी सोडला आम्हाला. मग तिथून परत आम्ही अमरकंटकला येऊन केली परिक्रमा, पूर्ण केली. बरोबर. म्हणजे 8 दिवस लागले मला रिकव्हर व्हायला. परिक्रमेत आपण निघालेलो असताना, परिक्रमेमध्ये आपण निघालेलो असतो आणि परिक्रमा पूर्ण करून आपण जेव्हा येतो तेव्हा आपल्या स्वभावात काय बदल जाणवतो तुम्हाला? तुमच्या स्वभावात काय बदल जाणवला, तुमच्या स्वभावात काय बदल जाणवला, दोघींनी सांगा. परिक्रमा पूर्ण झाल्यावर पहिल्या तुम्ही कशा होत्या आणि परिक्रमा झाल्यावर तुमच्यात काय बदल झाला का? आता पूर्वी म्हणजे काहीतरी समजा आता हे पाहिजे मला, ते पाहिजे मला, असा जो स्वभाव महिलांचा असतो थोडाफार, तर ते आता काहीच नको वाटतं. ते अक्षरशः म्हणजे जे आहे त्याच्यातच आता बस, आता काही घ्यायचं नाही, काय नाही. आता हे जे पुढं आपला माझा प्रवास असा चालू ठेवायचा, एवढंच डोक्यात आता ठेवलंय. आणि काही म्हणजे कोणी काय म्हटलं तरी पण त्याला असं प्रतिउत्तर करावंसं वाटत नाही. हे म्हणजे माझ्याकडून आम्ही शिकलो, म्हणजे त्या तटावर गेल्यानंतर. कारण तिथे कधी असं वादच होत कोणाशी, आणि असा प्रसंग बी कधी आला नाही. ते परिक्रमावाशींशी एवढे प्रेमाने बोलायचे, त्याच्यामुळे आपोआपच आपल्याला पण आंतरिक बदल आपला होत गेला त्यांचं पाहून. बरोबर. तुम्ही काय झाला सगळं बदलून गेलो आम्ही, असं झालं. आणि इच्छा नाही काय कोणाशी वाद घालू वाटत नाही आता. हेच पाहिजे तेच पाहिजे सगळं, म्हणजे अध्यात्माची ओढ लागली आमच्या घरात. सकाळ संध्याकाळ मैयाची आरती असते, बरोबर. त्याच्यामुळे घरातले पण लोक बदलायला लागले. त्यांचं पण हे झालं ना, मन झालं. जे आपण स्वतः बदलायला मग समोरचा, म्हणजे घरामध्ये आपलं तसं वातावरण येतं, चांगलं हे झालं, दिसून आलं आम्हाला. बरोबर, बदल झाला आमच्यामध्ये. बरोबर. विशेष म्हणजे मला तर एवढं 3-4 वेळा परिक्रमा झाली माझी. आणि येताना तर असं मैयानेच मनात असं म्हणावं लागलं, आनंद दिलं. मैयाची मूर्ती मी घेऊन आले, आणि जवळजवळ 1.25 कोटीची मूर्ती आहे नर्मदा मैयाची. आणि माझ्या तिथे मंदिरात वस्तू मी तिची स्थापना केली. आणि मोठं आपण जेव्हा घरी येतो ना परिक्रमा करून आल्यानंतर, मग ते सुद्धा तिथले लोक आपले पाहुणे स्वागत करतात ना, तर आपलं मन भरून येतं. बरोबर. स्वागत करतात म्हणजे किती छान वाटतो. आपल्या जीवनात आपण खूप चांगलं कार्य केलं हे लोकांना बी कळतं, आणि आपल्या मनाला एक खूप समाधान वाटतं की बाबा आपल्या जीवनात येऊन आपण काहीतरी थोडा का होईना खारीचा वाटा घेतलाय, असं करायला काय हरकत नाही. नाही, माझं तर पहिल्यापासूनच मी देत राहते. त्याच्यावरून घरात वाद होतात, तू का देतच राहते म्हणतात, पण माझा स्वभाव जात नाही. पण तसंच होतं हिच्यासारखं, दातृत्वाचीच भूमिका आहे.
माझी. बरोबर. कोणाकडून अपेक्षा नाही करायची, देत राहायचं. हा, चांगलं आहे. हा. म्हणजे तुम्ही पहिलेच तिकडनं गुण घेऊन आले होते की देण्याची वृत्ती तुमची आहे पहिल्यापासून. कोणी जेवण वगैरे केलं ना हम्म. तर आम्ही असं येतच नव्हतं, त्यांच्या हातात पैसे टेकूनच आम्ही येत होतो. हा, ते घेत पण नव्हते. बरोबर. मग ते लहान मूल वगैरे असतं ते आम्ही पैसे देऊन येणार. बरोबर कोणाच्या पण घरी आपण असं म्हणजे कधीच येत नव्हतो. बरोबर. आणि मला तर काहीच नाही, त्यांना खायला प्रत्येक लहान असत मुली कन्यादान, त्याच्यापेक्षा मग त्यांना पण आम्ही असे म्हणजे 10,000 रुपयाची नोट नेल्या होत्या, ते वाटप वाटतच आलो. त्यांना खूप आनंद व्हायचा. हा, त्यांना चॉकलेट मिळालं किंवा 1 रुपया 10 रुपये मिळाले ना खूप आनंद व्हायचा. मग तेव्हा आम्हाला कळलं की पैशाला किती किंमत आहे. बरोबर. आता आपण थोडं हे करत नव्हतं ना, कुठं पण खर्च करायचं. तेव्हा पैशाची पण म्हणजे आपल्याला जाणीव झाली, अन्नाची जाणीव झाली. आम्ही असते ढेकळामध्ये झोपणार, असे ढेकळं खाली आणि त्याची चटई वगैरे गादी वगैरे टाकून झोपणार, खाली वर खाली झोपणार. तेच. मग ते आता तुम्हाला महत्व घरातलं समजत असेल की घरात आल्यावर किती चांगलं झोपायला मिळतंय. तर हे परिक्रमेचा एक फलित आहे की आपल्याला सर्व गोष्टींचं महत्व परिक्रमेत गेल्यावर आपल्याला समजतं. तुम्ही पूर्ण परिक्रमा झाली, तुमची दोघींची पूर्ण परिक्रमा झाली, तर त्या परिक्रमेचं तुम्ही शब्दात काय सांगाल की तुम्हाला कसं वाटलं परिक्रमा पूर्ण झाल्यावर? तुम्हाला काय वाटलं? पहिलं तुम्ही सांगा, मग तुम्ही सांगा. मला वाटलं माझं जीवनाचं काहीतरी मी सार्थक केलं. म्हणजे हे कधीच आपण म्हणजे करू शकत नव्हतो. आपल्याला प्रत्येक नर्मदा मैयाच्या परिक्रमा करताना जी साधू आहे, तपस्वी आहेत, एवढे अनुभव आलेत ना त्यांचे, म्हणजे असं कधी पाहायला मिळालं नाही की जे साधू 10-10 वर्ष अन्न न खाता तप करतात, पाण्यामध्ये उभे राहून 1-1 महिना पाण्यात उभे राहून तप करतात ते. म्हणजे त्यांच्याकडे किती सहनशक्ती आहे. म्हणजे तिथंच पाहायला मिळते बरं का, आपल्याला MP मध्ये पाहायला मिळते, इकडे महाराष्ट्रामध्ये नाहीये ते पाहायला मिळतं आपल्याला. ते पाहिल्यानंतर असं वाटतं की आणि किती अद्भुत चमत्कार होते त्यांच्या शरीरामध्ये. अन्न न खाता हे करतात कसं असं वाटतं. आपण 1 दिवस जरी उपास केला आपल्याला भूक लागते. पाण्यामध्ये उभा राहून सुद्धा त्यांनी तप केलेले. एक साधू होते तिथं, 10 वर्ष त्यांनी अन्न खाल्लं नव्हतं. म्हणजे खूप अनुभव आले की, आणि मला सांगावं वाटते की आपण माणूस आहे ना, खूप अपेक्षा करतो आपण. आपल्याला जर एक वस्तू मिळाली तर असं वाटतं की दुसरी मिळावी, आणि साधी मिळाली की आपल्याला स्टँडर्ड मिळावं आणखी थोडं, म्हणजे आपल्या अपेक्षा वाढत जातात. आणि त्याच्यामुळे काय होतं, मग आपल्याकडे काही जणांकडे पैशाचा संचय पण होत नाही. आणि नंतर मग जेव्हा आपलं वय होतं, म्हातारपणी होतं, तेव्हा आपण रिकाम होतो. मग तिथं एक शिकवले की पैसा कसं वाचवायचा, म्हणजे अन्न कसं वाचवायचं, स्वतःला कसं हे करायचं, अध्यात्म कसं ओढ, साधू संतांकडे बघून आपल्याला अध्यात्माची ओढ होती. हे एवढं तप करते तर आपण थोडंसं पण करू शकत नाही का असं वाटतं. तरी आपण देवासाठी थोडं तरी दिवसातून अर्धा तास तरी हे केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. खूप अद्भुत अनुभव आले आणि जीवन सार्थक झालेलं आहे. आणि मला वाटतं की तरुण पिढीने पण अध्यात्माचं असं म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवावं की ही अध्यात्मता आहे, नर्मदा मैया आहे. जर आपण जर दाखवलं तर आपल्या येणारी जी तरुण पिढी त्यांना पण समजेल. त्याच्यामुळे नर्मदा मैया परिक्रमा करणं म्हणजे स्वतःमध्ये पूर्णपणे म्हणजे परिवर्तन घडतं आपल्याला. एकदा तरी आयुष्यामध्ये येऊन करावं, चालत. तुम्ही काय सांगाल? मला इथेच म्हणायचंय की आयुष्यात नर्मदा परिक्रमा ही करावी, म्हणजे कारण ही नुसती सांगून त्याची कल्पना येऊ शकत नाही, ही अनुभवायची गोष्ट आहे. तर याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करावं. आणि किंवा आपल्या जीवनात जे काय ध्येय असतं, हे काय नुसतं सुखामध्येच म्हटलं तर नाही, किंवा हे आपल्या सांसारिक सुखातच आपल्याला सर्व सुख आहे, ही कल्पना चुकीची आहे. बरोबर. जर
आपल्याला ह्याच्यामध्ये अभंगात आपण म्हणतो ना, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, त्याप्रमाणे ह्या नर्मदा मैयाच्या चरणाशी सर्व काही सुख आपल्याला भेटणार आहे. आणि याची अनुभूती जर घ्यायची असेल तर प्रत्येकानं ही पायी परिक्रमा ही करावीच, असं एवढंच मी सांगतो. बरोबर. जास्त नाही पण शूलपाणी जंगल चाला, फक्त जास्त करू नका. शूलपाणी जंगल चाला. बरोबर. तुम्हाला पूर्ण परिक्रमा समजेल तिकडे. 10 दिवस या तिथून, म्हणजे तुम्हाला सगळं जग कळेल. परिक्रमेचा ट्रेलर आहे तो, ट्रेलर परिक्रमेचा, शूलपाणी जंगल. परिक्रमेचं सार तिकडे आहे पूर्ण. हृदयामधून येतो आपण. हा, आणि परिक्रमेचं सार पूर्ण त्याच्यामध्ये आहे की परिक्रमेत तुम्हाला सर्व अनुभव त्या शूलपाणीमध्ये मिळून जातील तुम्हाला परिक्रमेतले. तिथून बाहेर पडायला. हो, सीतावन जंगल. हा, हो, सीतावनात तिथून जाताना ना वनस्पती एवढा वास येतो, इतका सुगंध येतो ना वनस्पती. म्हणजे तिथून लक्ष्मण सीताने वनवास केलेला आहे, त्या रस्त्यावरून आपण जातोय. एवढं भाग्य म्हणावं लागेल. खूप सुंदर आणि खूप दाट जंगल आहे. बरोबर. सगळं सागाची झाड तिथं, अंजिराची झाड आहेत. परत ते आयुर्वेदिक मध्ये असते ना शेंगा, हिरडे, काय ते हिरड्याच्या शेंगा म्हणून ते तिथे मिळतात, ते तिकडं. आणि सुगंध वास येतो जंगलातून जाताना. बरोबर. हे कुठलं जंगल हे? सीतावन. हे ओके. 4 दिवस तिथून बाहेर पडायला, 4 दिवस. ओके, एवढं मोठं जंगल आहे. आम्हाला तिथे एक अनुभव आला. एक हरिण होतं आणि हरणाचं पिल्लू होतं. आम्ही चालत होतो, मग हरणाचं पिल्लू आणि हरण इतकं फास्ट पळालं, इतकं जोरात पळालं ना, वाऱ्यासारखं पळालं. आणि त्याच्या मागं बघितलं तर वाघ होता, पण आम्ही थोडस लांब होतो, त्याच्यामुळे त्याचं लक्ष आमच्याकडे नव्हतं. आणि तो त्या हरणाचा म्हणजे फास्ट होता, पळत होते, शिकार करायला होता. ते फक्त आम्हाला बघायला मिळालं तेवढं. बरोबर. म्हणजे घाबरले त्यावेळेस, खूप घाबरले होते मी. त्याचं लक्ष आमच्याकडे नव्हतं, एवढंच आहे ना, तर आमचं काहीच करत असं नाही. नर्मदा मैया तर आम्हाला काय करू देत नाही, पण समोर दिसलं ना घाबरतं माणूस. हो, ते बरोबर. जयंती माता मंदिर पण तिथे असं जंगलातच एक जयंती माता. आणि तिथं वानर खूप आहे, तिथं खूप म्हणजे खूप वानर आहेत. तिथे काही सामानात लूज येत होते ते. हा, बरोबर. तर तुम्ही परिक्रमेचं पूर्ण सार काय सांगाल, की तुम्हाला परिक्रमा केल्यामुळे काय मिळालं जीवनात? तुम्ही एकदा सांगा, नंतर तुम्ही सांगा. हे शेवटचा प्रश्न आहे की परिक्रमा पूर्ण केली त्यामुळे जीवनात तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला काय वाटतं, काय मिळालं? जीवनामध्ये मला फक्त अपेक्षा राहिली नाही कसली आता, आणि लोभ, मत्सर, राग सगळा माझा गेला नाही. बरोबर. आणि माझं जीवन सार्थक, मला अध्यात्माची ओढ पण लागली. बरोबर. तुम्ही काय सांगा? आणि माझ्यामुळे घरातले पण लोकांच्या मध्ये बदल झाला. बरोबर. हे पण चांगलं. परिक्रमा म्हणजे हेच आहे आपला. बरोबर. मन आहे ना, पूर्ण बदलून जातो आपण. तुम्ही काय सांगाल सुनीता ताई? परिक्रमा करण्याचा मुख्य उद्देशच हा होता की अध्यात्मात प्रगती करायची आपल्याला. आणि पूर्वी तप वगैरे केले 12 वर्ष. आता या सामान्य माणसाला तर ते काही शक्य नाहीये. बरोबर. पण जे काही साधन करायचे तर अगदी निसर्गाच्या सानिध्यात केल्यानंतर ती फलद्रूप होते. आणि हा एक निसर्गाचा नियमच आहे. त्याच्यामुळे जर निसर्गाच्या सानिध्यात जाऊन जर आपण काही नामस्मरण चिंतन केलं तर हे आपल्याला आपल्या आयुष्याला, उर्वरित आयुष्याला हे चांगलं लाभदायक राहील. या हेतूने मी जी परिक्रमा केली आणि त्याचं भाग्य मला या नर्मदा माईच्या कृपेमुळे लाभलं. तर असंच पुन्हा एकदा पायी चालण्याची कृपा माईची व्हावी अशी इच्छा व्यक्त करते. आणि बस एवढंच माझं म्हणणं आहे की काही नाही, एवढं हे आयुष्य पूर्ण असं तिच्या नामस्मरणात घालवावं, एवढंच. परिक्रमा करणं म्हणजे भाग्यच लागतं. हो, ते तर आहेच. हो, नाही ते आहेच. अजून एक सांगायचं मला सांगावंसं वाटतं. एक ठिकाणी असं म्हणजे पाण्यातूनच चाललो होतो, नदीतून आम्ही, आणि गुडघ्यापर्यंत पाणी होतं.
आणि ते शेवाळ होतं दगडा खाली जे दगडे होते ना ते शेवाळलेले होते, त्यामुळे असा पाय घसरायचा. आणि ते दंडक वगैरे घेतलं होतं आम्ही आणि बॅग वगैरे पण होती आमची बरोबर. तर एक 25-26 वर्षाचा एक मुलगा होता परिक्रमावासी आमच्या सोबतच. तर मी त्याला म्हटलं मला थोडा हात दे, म्हणजे मला थोडस आधार भेटेल तुझा, म्हणजे पडणार नाही. तर त्याने म्हणजे माझ्या बोलण्याकडे लक्षच नाही दिलं, तो तसंच पुढे थोडा 2-3 पाऊल चालला. आणि काय मग काय वाटलं असेल, त्याचाच पाय घसरला, तो पडला आणि हात जायला लागला. त्यालाच दुसऱ्याने मग मी त्याला म्हटलं बघ तू मला हात दिला नाही ना, मला आधार दिला नाही म्हणून म्हणजे तो एक अनुभव मला खरंच दंडक आहे बरोबर ती सुनावते, म्हणजे त्याला ती बरोबर तुमच्याशी बोलून फार सुंदर वाटलं, तुमचे अनुभव ऐकून पण मजा आली. आणि तुम्ही दोघींनी फार मोठी गोष्ट केली, चांगलं तुम्ही चालत पूर्ण परिक्रमा केली. थोडं तुम्हाला आजारी असल्यामुळे गाडीने जायला लागलं, ते सोडून दिलं, तर बरेच पूर्ण बाकीची परिक्रमा तुम्ही पूर्ण चालत केले. आणि तुम्हाला त्यांचं पण दर्शन झालं, दादा गुरूंचं, ते पण त्यांच्या सानिध्यात पण तुम्हाला राहायला मिळालं, तर ते पण एक छान गोष्ट. तेच. तर मग ते पण तुमचं चांगलं झालं. तर तुमचे अनुभव ऐकून मला पण खूप मजा आली, प्रेक्षकांना पण मजा येईल असं मला वाटते. तर तुम्ही दोघींनी वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला तुमचे अनुभव कथन केले, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. नर्मदे हर. आणि अशीच तुमची मैया परत परिक्रमा करून घेऊ दे चालत, आणि मग परत आपण एकदा भेटूया अशी इच्छा मैयाकडे व्यक्त करतो. खूप छान वाटलं. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. नर्मदे हर. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर ताई. नर्मदे हर. नर्मदे.